Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. म्हणजे एक सगळ्यांक विनंती असा की हो जो सेकंड वेव आयला हो फर्स्ट वेवाक खूप प्रमाणे डिफरंट असा, म्हणजे वेगळोच असा. हातून इन्फेक्टिविटी चड असा आणि हातून आम्ही पळयला की ताची सिवियरिटी चड असा. म्हणून म्हाका लोकांक एक सांगूंक जाय की तुम्ही कॅज्युअल घेऊ नका हो वेव. यू शुड नॉट टेक व्हेरी कॅज्युअल एटीट्यूड टुवर्ड्स युअर सोशल बिहेवियर. You must have proper COVID appropriate behavior. ह्या वेवान जर तुमका चुकून सुद्धा जोर आयलो जाल्यार तुम्ही फर्स्ट थिंग इज यू फॉलो द प्रोटोकॉल विच इज गिवन इन होम आयसोलेशन किट. तुम्ही एंटीबायोटीक घ्या. तुम्ही जर डायबिटीक आसा आणि तुमका जर जोर आयलो, तुमचो टेस्ट पॉझिटिव्ह असा, ते ओरल हायपोग्लायसेमिक घेनाका. तुम्ही इन्सुलिन स्टार्ट करा. कित्याक सांग, ओरल हायपोग्लायसेमिकान कंट्रोल ऑफ डायबिटीज बरी आसना आणि हातूनच आम्ही खूपशे लोकांक पळयला की तांची निमोनिया वाडटा. आमकां जितले आज पर्यंत डेथ मेळ्ळ्या ते सगळे लेट प्रेझेंटेशन. म्हणजे कितें, ह्या लोकांनी 4-5 दीस सुद्धा डिले केल्यार तांचो सीटी सिवियरिटी स्कोर असता तो खूप वाडटा. आणि हाका लागून खंयचे आयसीयू म्हणा जाल्यार तुम्ही टन्स ऑफ ऑक्सिजन सुद्धा पंप केले तो लंग cannot take this kind of a treatment. The lung is already damaged. So please understand, before you get into this situation, you follow proper protocols of treatment. आणि हो प्रोटोकॉल आम्ही दिल्लो असा, प्रत्येक प्रायमरी हेल्थ सेंटरान प्रिंटेड असा. आणि जर जांकां जाय तांच्यांनी आमच्या कडल्यान हेल्पलायना वयल्यान तो प्रोटोकॉल घेवंक जाता. 104 is our helpline. आणि इतलेच न्ही, they can directly call doctors of health services, Dr. Lisa, Dr. myself. We will help you on this issue. आतापर्यंत जे आम्ही केसेस पळयल्या आणि डेथ्स पळयल्या हातूंतल्यान इतलेच दिसता की ही वेव मातशी पॉवरफुल असा. आणि तुम्ही सोशल बिहेवियर मास्क तरी घाला. there is nothing better than proper behavior. कितले लॉकडाऊन सुद्धा केले आम्ही, आणि जर तुम्ही बिहेवियर इज नॉट प्रॉपर then that lockdown also cannot help you. प्लाझ्माचे कसे असता न्ही, आता आमकां प्लाझ्माचो रेस्पॉन्स बरो आसा. रायट नाव आय थिंक वी हॅव 30 प्लाझ्माज इन दी ब्लड बँक. आय नो इट इज द नंबर इज स्मॉल, बट वी आर शुअर की आता आमच्याकडे आम्ही द वे वी ब्लड बँक इज इन्वॉल्व नाव, वी आर ऑल्सो इन्वॉल्विंग फोटो ऑफिस फॉर people to convince to donate plasma. So very soon we will have enough stock. And we being very intelligent, we should understand that, see, everybody is coming positive, every third case is coming positive, and if you have slightest symptoms of fever and cough, why you are waiting for 4-5 days? My humble request is you start this doxy, you start this ivermectin, and then you will get your protection from cytokine storm, you will get protection from severity. In addition, today a decision has been taken to outsource the samples already collected for the results to a private lab which has a capacity of giving us the results at least 5,000 samples within 36 hours. So Thyrocare is that lab, and we have already sent samples from our North District Hospital Asilo so that those pending reports are expedited. Again, as conveyed by Dr. Bandekar, at least symptomatic persons should start their treatment protocol without waiting for the reports to come and then actually, starting their treatment protocol.